रॉबिन पक्षी ब्रिटनचा राष्ट्रीय पक्षीही मानला जातो। रॉबिन पक्षाच्या छातीचा रंग लाल केशरी आहे। रॉबिन पक्षाचा आवाज खूप गोड आहे। रॉबिन पक्षाच्या छातीचा भाग लाल आणि केशरी रंगाचा असतो। युरोपियन मादी रॉबिनचा रंग तपकिरी असतो। अमेरिकन रॉबिनचा रंग देखील तपकिरी आहे। रॉबिन पक्षी हा आशिया आणि युरोपमध्ये आढळणारा पक्षी आहे। रॉबिन पक्षी अमेरिकेत देखील आढळतात, पण ते युरोपच्या रॉबिन्सपेक्षा वेगळे आहेत। रॉबिन पक्षी भारतात देखील आढळतात, परंतु ते रॉबिन्स देखील युरोपियन रॉबिन्सपेक्षा वेगळे आहेत। रॉबिन पक्षाच्या मुख्य प्रजातींमध्ये युरोपियन रॉबिन, अमेरिकन रॉबिन, आफ्रिकन रॉबिन आणि ऑस्ट्रेलियन रॉबिन अशा मुख्य प्रजाती येतात। अमेरिकन रॉबिन पक्षी हा स्थलांतरित पक्षी आहे। या पक्षाची लांबी सुमारे 13 सेंटीमीटर असते। बरेच लोक या रॉबिन पक्षाला पाळीव पक्षी देखील ठेवतात। रॉबिन पक्षी हा सर्वभक्षी पक्षी आहे। रॉबिन पक्षी आपल्या अन्नामध्ये बिया, फळे, वनस्पती, कीटक घेतो। अनेक वेळा हा पक्षी जमिनीच्या आतून गांडोळे खाताना हे आढळून आला आहे। अनेक वेळा तो कीटकांवर हल्ला करताना आढळला आहे। रॉबिन पक्षामध्ये अनेक शिकारी प्राणी असतात, जे रॉबिन पक्षाची शिकार करतात। मांजराप्रमाणेच कुत्रा, कोल्हा रॉबिन पक्षाची शिकार करताना आढळून आले आहेत। नर रॉबिन आणि मादी रॉबिन दोघेही वेगवेगळ्या प्रदेशात राहतात, पण नातं बनवताना ते एकमेकांना भेटतात। रॉबिन पक्षी घराच्या भिंतीवर किंवा झाडांवरही घरटी बांधताना आढळले आहेत। फक्त मादी रॉबिन हे घरटे बनवते। मादी रॉबिन पक्षी आपल्या घरट्यात सुमारे 4 ते 5 पांढरी अंडी घालते। अंडी धारण करण्याचे हे काम देखील मादी रॉबिन करते। नराचे काम फक्त अन्न आणणे आहे। अंडी धारण करण्याची वेळ सुमारे 15 दिवस आहे। अंड्यातून मुलं बाहेर येतात तेव्हाच त्या मुलांचा रंग तपकिरी होतो। या पक्षाचे आयुष्य सुमारे 2 ते 3 वर्षे आहे, पण पाळीव रॉबिन पक्षी 5 वर्षे जगतात असे आढळून आले आहे।